Guys, either you are happy, unhappy, successful, unsuccessful, satisfied, unsatisfied. There is a reason whatever you are being today. If you want to find a reason of your unhappy life, you should align with nature. You can see heavenly atmosphere here in जगभर. You can experience here and bring out a reason of your happy life. जेव्हा कोकण आपलंच असा. साळीला कुत्र विचारत नाही. आम्ही त्याला काडीची किंमत देत नाही. जो स्वतः जैतापूर अणुऊर्जा प्रकल्पाच्या भिकेवर आमदार झाला त्यांनी आम्हाला चॅलेंज द्यायची वार्ता करू नये. मी बारसू गावात गेलो आहे. राजनसाळीची हिंमत असेल तर त्यांनी बारसू गावात जाऊन दाखवावं आणि मग चॅलेंजची वार्ता करावी राणेंबरोबर. राजनसाळीला कुत्र विचारत नाही. आम्ही त्याला काडीची किंमत देत नाही. जो स्वतः जैतापूर अणुऊर्जा प्रकल्पाच्या भिकेवर आमदार झाला त्यांनी आम्हाला चॅलेंज द्यायची वार्ता करू नये. मी बारसू गावात गेलो आहे. राजनसाळीची हिंमत असेल तर त्यांनी बारसू गावात जाऊन दाखवावं आणि मग चॅलेंजची वार्ता करावी राणेंबरोबर. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.